Hello everyone, welcome to the today's lecture which is on the applications on derivative. Applications on derivatives application on derivative मध्ये आपण velocity, acceleration आणि jerk हे पाहणार आहे. ठीक आहे. तर velocity, acceleration आणि jerk ह्या तीन कन्सेप्ट आपण पाहणार आहे. याच्या अगोदर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट पाहिलेल्या आहेत की स्लोप काय असतो म्हणजे स्लोप. ठीक आहे. नॉर्मलचा स्लोप, टँजंटचा स्लोप. त्यानंतर आपण ते मॅनचं एक एक्झाम्पल पाहिलं होतं. त्याच्या अगोदर आपण काही व्हॉल्यूम एरिया रिलेटेड पण काही प्रॉब्लेम्स पाहिले होते. ठीक आहे. विच आर द व्हॉट विच आर द ऍप्लिकेशन्स ऑन डेरिव्हेटिव्ह. ते काय होते ऍप्लिकेशन्स ऑन डेरिव्हेटिव्ह. ठीक आहे. तर आज काय पाहणार आहे आपण? आज आपण वेलॉसिटी, ऍक्सलेशन आणि जर्क काय कन्सेप्ट आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर ठीक आहे, स्टार्ट करतोय मी. ओके, सो वेलॉसिटी, ऍक्सलेशन आणि जर्क. तर आपण ज्यावेळी बोलत असतो ना वेलॉसिटी म्हणजे काय, तर वेलॉसिटी जर का तुम्ही फिजिक्समध्ये पाहत असाल तर यू यू आर ऑलवेज सेइंग दॅट द वेलॉसिटी इज द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. व्हॉट? वेलॉसिटी इज द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. मी तीन कन्सेप्ट तुमच्या पुढे इथे मांडून दाखवतो. ठीक आहे, तुम्हाला कळतंय का पहा. वेलॉसिटी बद्दल बोलतोय आपण, वेलॉसिटी बद्दल बोलतोय. वेलॉसिटी इज अ वेक्टर क्वांटिटी. वी शुड हॅव टू नो. ओके, वेलॉसिटी वेक्टर क्वांटिटी. इलेव्हन फिजिक्स मध्ये पाहिलं असेल, व्ही बार असं असं तुम्ही लिहिलं असेल ना वेलॉसिटीला. सो इतकं डीप मध्ये नाही जायचं की वेक्टर आपण वेक्टर्स मध्ये पाहू की वेलॉसिटी कशी वेक्टोरियल फॉर्म मध्ये लिहितात. पण मला फक्त एवढं सांगायचं की वेलॉसिटीची बेसिक डेफिनेशन आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहे. वेलॉसिटी इज द रेट ऑफ चेंज ऑफ velocity is the rate of change of displacement. आता रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? तुम्ही ज्यावेळी असं म्हणत असता ना की वेलॉसिटी इज अ रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट, त्यावेळी असं म्हणतं की वेलॉसिटी इज इक्वल्स टू रेट म्हणजे डिवायडेड बाय टाइम. तर वेलॉसिटी इज इक्वल्स टू एस बाय टी असं म्हणत असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही ऍक्सलेशनला काय म्हणत असता? ऍक्सलेशन, अरे एस बी द डिस्प्लेसमेंट. एस काय आहे? एस इज अ डिस्प्लेसमेंट. आता ऍक्सलेशन म्हणजे ऍक्सलरेशन. ओके. ऍक्सलेशन म्हणजे काय म्हणता तुम्ही? ऍक्सलेशन इज अल्सो वेक्टर क्वांटिटी आणि ऍक्सलेशन इज अ रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. ऍक्सलेशन म्हणजे काय? रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. लक्षात येत आहे? सिंपल गोष्टी आहे. सिंपल गोष्टी आहेत. आता वेलॉसिटीला जसं मी म्हणलं, वेलॉसिटी इज इक्वल्स टू डिस्प्लेसमेंट डिवायडेड बाय टाइम. ऍक्सलेशनला मी म्हटलं की ऍक्सलेशन इज अ रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. वेलॉसिटी इज अ रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. तर या दोन गोष्टी कळाल्या. म्हणजे ऍक्सलेशन तुम्ही असं लिहिता ना, व्ही मायनस यू बाय टी, दॅट इज द फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी. फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम. अंडरस्टूड? असं तुम्ही पाहत असता ना. ठीक आहे, फिजिक्समध्ये पण पाहिलंय. मग मी ऍक्सलेशनला असं लिहितो की फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी अपॉन टाइम. ओके, इजंट इट? आता डिफरेन्शिएशन मध्ये मी तुम्हाला थोडा वेगळा अप्रोच सांगत असतो की वेलॉसिटी इज अ रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी म्हणजे रेट म्हणजे ऑलवेज डिवायडेड बाय टी. ठीक आहे, रेट म्हणजे डिवायडेड बाय टी. आणि कशामध्ये चेंज होतं? डिस्प्लेसमेंट मध्ये. कशामध्ये? डिस्प्लेसमेंट. म्हणून वर काय डिस्प्लेसमेंट, इथं काय रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. आता काय आहे? रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी म्हणजे व्ही मायनस यू. तर मी डिफरेन्शिएशन मध्ये असं म्हणत असतो की इफ माय डिस्प्लेसमेंट इज अ एस. मी समजा म्हटलं की माझं डिस्प्लेसमेंटसाठी मी समजा व्हेरिएबल वापरत असेल एस, व्हेरिएबल म्हटलंय मी, तर मी असं म्हणेल की माय वेलॉसिटी इज इक्वल्स टू डी एस बाय डी टी. व्हॉट? डी एस बाय डी टी मीन्स द डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट इज वेलॉसिटी. असं म्हणेल की ऑफ फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट म्हणजे डिस्प्लेसमेंटचं काही ना काही इक्वेशन असेल, त्याला एकदा डिफरन्शिएट केलं की तुम्हाला काय मिळेल? काय मिळेल? वेलॉसिटी. फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट इज वेलॉसिटी. ठीक आहे. आता हे पहा, ऍक्सलेशन इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ वेलॉसिटी. ऍक्सलेशन इज अ रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी म्हणजे ऍक्सलेशन इज इक्वल्स टू डीव्ही बाय डी टी. मीन्स फर्स्ट डेरिव्हेटिव्ह
फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह असं म्हणू शकता. फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ ऑफ वेलॉसिटी. ठीक आहे. फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ऑफ वेलॉसिटी. आता मी इथं काय म्हटलंय रे, वेलॉसिटी इज इक्वल्स टू डी एस बाय डी टी. ओके. तर मी ऍक्सलेशनला असं लिहू शकतो की डी बाय डी टी ऑफ दॅट वेलॉसिटी मीन्स डी बाय डी टी ऑफ डी एस बाय डी टी. आणि ज्यावेळी मी डी बाय डी टी ऑफ डी एस बाय डी टी लिहिल त्यालाच मी असं म्हणेल की डी टू एस बाय डी टी स्क्वेअर. अंडरस्टूड. लक्षात येते की मी डी म्हणजे एसला पहिल्यांदा इथं डिफरन्शिएट केला. अगेन मी जे काही डिफरन्शिएशन येते ना त्याला मी डिफरन्शिएट करतोय. इट मीन्स दॅट द सेकंड डेरिव्हेटिव्ह, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह किंवा सेकंड डेरिव्हेटिव्ह, it means that second derivative of displacement is acceleration. What? Acceleration. आणि jerk. आता jerk is a derivative of. आता मी काय सांगितलं, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माहित पाहिजे डिस्प्लेसमेंट एस. काय माहित पाहिजे? डिस्प्लेसमेंट एस. आता एचचं फर्स्ट डेरिव्हेटिव्ह घेताय तर तुम्हाला काय मिळतंय? वेलॉसिटी. एचचं सेकंड डेरिव्हेटिव्ह घेताय म्हणजे ए इज इक्वल टू डी टू एस बाय डी टी स्क्वेअर. तर तुम्हाला काय मिळतंय? ऍक्सलेशन. तसं जर्क काय? जर्क इज अ थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट. हा, वेलॉसिटी इज अ फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट. ऍक्सलेशन इज अ सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट. आणि जर्क, जर्क काय असेल? जर्क इज अ थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट किंवा जर्क इज अ व्हॉट? जर्क इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ किंवा फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ ऍक्सेलरेशन. मग ऍक्सेलरेशन काय? ए. मग जर्क जे इज इक्वल्स टू मी म्हणेल डी ए बाय डी टी. ठीक आहे. पण आय नो दॅट डी बाय डी टी ऑफ डी टू. आता ऍक्सेलरेशन कशाच्या इक्वल आहे इथून कळते ना, डी टू एस बाय डी टी स्क्वेअर. मी बरं ठीक आहे, तुम्हाला कन्फ्युजिंग वाटायला नको म्हणून मी काय करेल इथे, इथे मी काय करणार आहे, इथे मी फक्त ए आहे असा लिहील. ठीक आहे. मग डी बाय डी टी ऑफ आता आता ए ची व्हॅल्यू कशाच्या इक्वल आहे? ए ची व्हॅल्यू डी टू एस बाय डी टी स्क्वेअरच्या इक्वल आहे, बरोबर. मग मी असं म्हणतोय की मी सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्हचं पुन्हा डेरिव्हेटिव्ह घेतोय विथ रिस्पेक्ट टू टी, म्हणजे मी काढतोय थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. सो डी टू एस बाय डी टी क्यूब. सो दॅट इज jerk. So jerk is equals to J, that is equals to d2s by dt cube. Okay, means third order derivative of displacement is called as the jerk. Okay, so I will give you the definition. Third order, the third order derivative, the third order derivative of displacement is a jerk. Jerk म्हणजे झटका. काय? jerk म्हणजे झटका. ठीक आहे. यू विल गेट, म्हणजे फिजिक्स मधल्याच कन्सेप्ट आहे या. जर का तुम्हाला सगळ्या गोष्टींचा आता हे आपण ना ॲज अ तुम्ही 12th लेव्हलला शिकताय त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मॅथमॅटिक्समध्ये ह्या गोष्टी आहेत, फिजिक्समध्ये पण ह्या गोष्टी आहेत. पण ज्यावेळी तुम्ही कॉम्बिनेशन ऑफ एखादा प्रोजेक्ट, सो दो आय एम फ्रॉम द सिव्हिल इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड, आय विल लेट यू नो दॅट सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आपल्याला काही काही गोष्टी अशा असतात जिथं आपल्याला सगळ्या सब्जेक्टचा एकत्रित काय करायचं असतं? अभ्यास करायचा. अभ्यास म्हणण्यापेक्षा यूज करायचा असतो. सो इंजिनियर्स काय करतात? इंजिनियर स्टडी द सायन्स अँड मेक द थिंग्स सिम्प्लिफाईड विच इज बेनिफिशियल टू द मॅनकाइंड. ओके. ठीक आहे. सायन्सचा स्टडी करतात आणि ह्युमनसाठी गोष्टी, ज्या कॉम्प्लिकेटेड गोष्टी त्याला इझी करतात. ठीक आहे. तर दॅट इज नॉट पार्ट ऑफ अवर डिस्कशन. और पार्ट ऑफ डिस्कशन इज डेरिव्हेटिव्ह. सो आय विल कम हिअर ॲट द डेरिव्हेटिव्ह. सो कळलं ना, इथं समजा एस इज इक्वल्स टू एफ ऑफ टी. आता प्रत्येक गोष्ट सांगतो. आता तुम्ही एस इज इक्वल्स टू एफ ऑफ टी असं म्हणताय, म्हणजे काय? एफ ऑफ टी म्हणजे काय? एस जे काही डिस्प्लेसमेंट असणार आहे, हे काय आहे? डिस्प्लेसमेंट. डिस्प्लेसमेंट फंक्शन ऑफ द पार्टिकल दॅट मूव्स अलॉंग द स्ट्रेट लाईन. कसंही मूव्ह करू द्या, स्ट्रेट लाईन मध्ये मूव्ह करू द्या, कसंही करू द्या. देन एफ डॅश ऑफ टी इज वेलॉसिटी. म्हणजे काय करतोय मी? एसचं डेरिव्हेटिव्ह घेतोय. लक्षात येतंय?
मी म्हटलं की डिस्प्लेसमेंटचं फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह घ्याल तुम्ही, तर ते काय येईल ds/dt दॅट इज इक्वल्स टू f'(t) आणि त्यालाच मी कशाच्या इक्वल म्हणेल व्हेलॉसिटीच्या. ठीक आहे. तेच इथं म्हटलंय. ठीक आहे. म्हणजे स्पीड ऑफ द पार्टिकल इज द ॲब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ द व्हेलॉसिटी. मग याचा जेव्हा मी मॉड घेतो त्याला मी स्पीड म्हणतो. वी नो दॅट. आता सेम गोष्ट म्हणली. इथं ना तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचीच गरज नाही. ठीक आहे. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट इथे सांगतो. चला प्रॉब्लेम सॉल्व्ह करूयात. म्हणजे जो काही प्रॉब्लेम आहेत ना ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूयात. ठीक आहे. माझ्या मते मॅक्सिमम झूम झालेला आहे. सो अ कार इज मूव्हिंग इन अ सच अ वे. मी जरा पेनचा कलर इथे चेंज करतो. कार इज मूव्हिंग इन सच अ वे दॅट डिस्टन्स कव्हर इट इट डिस्टन्स इट कव्हर्स. म्हणजे कार मूव्ह करते म्हणजे काही ना काही डिस्टन्स ती कव्हर करते. इज गिवन बाय द इक्वेशन. आता काय केलंय माहितीये का? जी कार डिस्टन्स कव्हर करते ना, ते डिस्टन्स इन द फॉर्म ऑफ व्हेरिएबल्स लिहिलंय. 4t² प्लस 3t इज अ डिस्टन्स और वी कॅन से डिस्प्लेसमेंट. वेअर एस इज इन मीटर्स. एस कशामध्ये आपल्याला माहिती ना डिस्टन्स इज ऑलवेज इन मीटर्स अँड टी इज इन सेकंड्स. टी कशामध्ये टाइम कशामध्ये कॅल्क्युलेट करणार आपण टाइम सेकंड्स मध्ये. ठीक आहे. म्हणजे इथं मी काय म्हणू शकतो की एस इज इक्वल्स टू एफ ऑफ टी. म्हणजे हे डिस्प्लेसमेंट इज अ फंक्शन ऑफ टी. म्हणजे डिस्प्लेसमेंट कशावर डिपेंड आहे किंवा डिस्टन्स कशावर डिपेंड आहे व्हॅल्यूज ऑफ टी वर. म्हणून त्यांनी पण वर काय म्हणलंय एस इज इक्वल्स टू एफ ऑफ टी. ठीक आहे. बरं ठीक आहे. तुम्हाला ना इतक्या डीप मध्ये जायची गरज नाही. जे काही दिलंय मी सांगतो व्यवस्थितपणे. व्हॉट वुड बी द वेलॉसिटी अँड ऍक्सलेशन. मी काय म्हटलं तुम्हाला डिस्प्लेसमेंट कळलंय. तर डिस्प्लेसमेंटचं फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढता विथ रिस्पेक्ट टू टाइम त्याला तुम्ही म्हणता वेलॉसिटी. त्या डिस्प्लेसमेंटचा तुम्ही सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढता विथ रिस्पेक्ट टू टाइम त्याला तुम्ही म्हणता ॲक्सलेशन. त्याचं तुम्ही थर्ड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह काढता त्याला तुम्ही म्हणता जर्क. अरे जास्त विचार करायचीच गरज नाही. मग त्यांनी सांगितलं की व्हॉट वुड बी द वेलॉसिटी अँड द एक्सलेशन ऑफ द कार ॲट टाईम टी इज इक्वल्स टू 20 सेकंड. आता टाइम 20 सेकंड्स असताना काय करायचंय आपल्याला? टाइम ज्यावेळी 20 सेकंड आहे त्यावेळी आपल्याला वेलॉसिटी आणि एक्सलेशनच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे. आता इथं पर्टिक्युलरली मेन्शन काय केलंय की टाइमची व्हॅल्यू इज अ 20 सेकंड. जर का व्हॅल्यू टाइमची किती आहे 20 सेकंड्स ना, मग मी काय करणार जिथं टाइम आहे तिथं 20 सेकंड पुट करणार आणि टाईमच्या जागी 20 सेकंड जर का पुट केलं ना, ठीक आहे. तर मी असं म्हणेल ज्यावेळी टाईमच्या जागी मी 20 सेकंड पुट करतोय त्यावेळी जे माझं काही सोल्युशन येणार आहे दॅट सोल्युशन मस्ट बी पर्टिक्युलर सोल्युशन. बरं ठीक आहे. जे दिलंय ना ते घ्या. आता इथं पहा. लेट व्ही बी द वेलॉसिटी. आता व्हीला जर का मी असं म्हणायचं तुम्ही लेट व्ही बी द वेलॉसिटी अँड ए बी द ॲक्सेलरेशन ऑफ द कार. ठीक आहे. Hence, the displacement is given or we can say distance traveled by the car in a given time is s is equals to 4t square plus 3t. हे काय असेल? डिस्प्लेसमेंट असेल. ठीक आहे. हे काय आहे? डिस्प्लेसमेंट. आता मी तुम्हाला सांगितलंय जर का तुम्हाला वेलॉसिटी त्यांनी काढायला लावली ना, तर वेलॉसिटी इज इक्वल्स टू एस डॅश मीन्स ds/dt. मग तुम्ही काय म्हणणार डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू टाइम देन वी गेट वेलॉसिटी ऑफ द कार. सो वेलॉसिटी ऑफ द कार इज गिवन बाय v इज इक्वल्स टू ds/dt. आता मी इथं d/dt ऑफ दॅट s करेल. s काय 4t² प्लस 3t. इट्स व्हेरी सिम्पल टू सॉल्व. आता 4t² डेरिव्हेटिव्ह काय येणार 4t². 4 तर कॉन्स्टंट राहील. t² डेरिव्हेटिव्ह 2t आणि प्लस 3tचं डेरिव्हेटिव्ह येईल 3. लक्षात येत आहे? म्हणजे इथे येईल 8t प्लस 3. लक्षात येत आहे? पहा 4t² सेपरेट डेरिव्हेटिव्ह येणार. ह्या 3tचं सेपरेट डेरिव्हेटिव्ह येणार. मग 4tचं डेरिव्हेटिव्ह कसं घेणार 4t²चं? 4ला कॉन्स्टंट घेणार. ठीक आहे. कॉन्स्टंटला बाहेर घेणार. t² डेरिव्हेटिव्ह 2t म्हणजे 8t. येते ना लक्षात? इथं सॉल्व्ह केलं तसं. ठीक आहे. अदरवाईज दाखवू का तुम्हाला सॉल्व्ह करून? हां. चला. इथं काय दिलंय s इज इक्वल्स टू 4t² प्लस 3t. मी काय म्हणणार डिफरेंशिएट विथ रिस्पेक्ट टू टाइम.
सो द वेलॉसिटी ऑफ द कार ते तुम्ही लिहायचं. ठीक आहे. मी तुम्हाला फक्त कन्सेप्ट सांगतोय ना. वेलॉसिटी ऑफ द कार, ठीक आहे, इथं मी लिहून देतो. द वेलॉसिटी ऑफ द कार इज गिवन बाय ds by dt, that is equals to v, that is equals to d by dt of that s 4t square plus 3t. आता ह्याला डिफरन्शिएट करायचं. प्लस साइन आहे म्हणजे काय होईल? d by dt of 4t square प्लस d by dt of 3t. जर का डिफरन्शिएशन चॅप्टर विसरला असेल तर रिकॉल करून देतोय. d बाय dt ऑफ टी स्क्वेअर 4 कॉमन काढलाय प्लस 3 d बाय dt ऑफ टी. आता टीचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू टी काय येईल? 1 येईल ना. एक्सचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू एक्स 1 येतं. मग 3 इंटू 1 3 राहील इथे. आणि इथं काय होईल? टी स्क्वेअरचं डिफरन्शिएशन 2t. एक्स स्क्वेअरचं 2x येत होतं ना विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर टी स्क्वेअरचं विथ रिस्पेक्ट टू टी 2t. आता 4 इंटू 2t 8t प्लस 3 दॅट शुड बी द वेलॉसिटी. मग कशाच्या इक्वल आली वेलॉसिटी? ठीक आहे. ह्याच्या इक्वल आली. आता ऍक्सिलेशन मला काढायचं. मग मी काय करतो? सो मला वेलॉसिटी मिळाली. वेलॉसिटी इज इक्वल्स टू 8t प्लस 3. मग मी असं म्हणतो द ऍक्सिलेशन इज द सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ डिस्प्लेसमेंट, ओके, ऑर dv बाय dt. ठीक आहे. लक्षात येतंय ना? तुम्ही ऍक्सिलेशनला काय म्हणू शकता? ऍक्सिलेशन इज अ सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑर dv बाय dt. आता सेकंड ऑर्डर म्हणजे काय? इथं फर्स्ट ऑर्डर झालं. मग फर्स्ट ऑर्डरला पुन्हा डिफरन्शिएट करा, तुम्हाला सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह मिळेल. मग काय करणार तुम्ही? ह्याच्या इक्वल ऍक्सिलेशन आहे ना, ऍक्सिलेशन इज इक्वल्स टू dv बाय dt ना. मग v ची व्हॅल्यू माझ्याजवळ आहे. मग v ची व्हॅल्यू कशाच्या इक्वल आहे? d बाय dt ऑफ. मग असं म्हणणार तुम्ही ऍक्सिलेशन ऑफ द कार इज गिवन बाय, ठीक आहे, d बाय dt ऑफ v. v काय? 8t प्लस 3. आता d बाय dt ऑफ 8t इथे लिहिणार प्लस d बाय dt ऑफ 3. आता 3 कॉन्स्टंट आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0. मग इथं 8tचं डेरिव्हेटिव्ह 8 येईल फक्त. म्हणजे ऍक्सिलेशन इज इक्वल्स टू 8. तर ऍक्सिलेशनचं युनिट मीटर्स पर सेकंड स्क्वेअर. बरं ठीक आहे, इथं युनिट पण सांगायचे. But displacement is always measured in meter. Velocity is as displacement divided by time, hence its unit is meter per second. The unit of acceleration is meters per second square. The unit of jerk is मीटर. आता काय सांगू? इथं ना मला असं सांगावं लागेल की मीटर पर सेकंड स्क्वेअर डिवाइडेड बाय सेकंड मीटर पर सेकंड क्यूब. मीटर पर सेकंड क्यूब जर्कचं युनिट. ठीक आहे. युनिट्स कसे कन्वर्ट करायचे? आय एम नॉट टीचिंग यू द फिजिक्स. इफ आय एम teaching you physics now, then I will let you know how to make the units. But in though you are learning the mathematics, you should have to know the physical quantities too well. Okay. So acceleration इथं तर मला आला 8 meters per second. आता इथं टाइमचा तर कुठं विषयच नाही आला, टीचा विषयच नाही आलं. म्हणून तुम्ही इथं काय म्हणणार? Hence always acceleration कसं राहणार आहे? कॉन्स्टंट. Hence acceleration is कॉन्स्टंट. ऑलवेज कॉन्स्टंट. म्हणजे तुमची वेलॉसिटी काही असू द्या, तुमचं काही असू द्या, ऍक्सिलेशन माझं कॉन्स्टंट असणार आहे. दॅट इज 8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तुम्ही तुम्ही ऍट टाइम 20 सेकंड काढा किंवा ऍट टाइम 1000 सेकंड काढा, मला काही घेणं देणं नाही. माझं ऍक्सिलेशन इज इक्वल्स टू 8. ज्या अर्थी माझं ऍक्सिलेशन 8 आलंय, 8 मीटर्स पर सेकंड स्क्वेअर आलंय, ठीक आहे, इथं मीटर पर सेकंड आली वेलॉसिटी, तर मी असं म्हणू शकतो माय ऍक्सेलरेशन ऑफ द कार इज कॉन्स्टंट. म्हणजे तुमचा टाइम इज इक्वल्स टू 0 सेकंद असू द्यात, माझं ऍक्सिलेशन कॉन्स्टंटच राहणार. म्हणून तुम्ही काय म्हणणार? नोट इथं पण दिलंय. नोट इन दिस प्रॉब्लेम द ऍक्सिलेशन इज इंडिपेंडेंट ऑफ टाइम. इंडिपेंडेंट ऑफ टाइम म्हणजे ह्या इक्वेशन मध्ये ऍक्सिलेशन इज इक्वल्स टू 8. वरचं इक्वेशन पाहिलं v इज इक्वल्स टू. ठीक आहे. मी इथं ना आय विल यूज अनादर कलर. हे पहा इथं काय दिलंय? v इज इक्वल्स टू 8t प्लस 3 आणि इथं दिलंय a इज इक्वल्स टू 8. दिलंय म्हणजे आपण कॅल्क्युलेट केलं किंवा आपण डिफरन्शिएशन केल्यानंतर जे काही आपल्याला मिळाले. ठीक आहे. मग मला हे म्हणायचंय तुम्हाला की ऍक्सिलेशन इज इक्वल्स टू समथिंग जे आलंय त्या समथिंग मध्ये कुठं
टीचा उल्लेख आहे का? नाही. म्हणून मी असं म्हणणार आहे की ॲक्सिलरेशन इज इंडिपेंडंट ऑफ टाईम. व्हॉट? ॲक्सिलरेशन इज इंडिपेंडंट ऑफ टाईम. Such motion is to be said that uniformly accelerated motion that is the part of physics. अगेन इथं फिजिक्सचा पार्ट आलाय की ज्यावेळी तुमचं ॲक्सिलरेशन कॉन्स्टंट असेल त्यावेळी तुम्हाला असं म्हटलं जातं, त्या तुमच्या मोशनला असं म्हटलं जातं, सच अ मोशन इज सेड टू बी युनिफॉर्मली ॲक्सिलरेटेड मोशन. युनिफॉर्म म्हणजे कॉन्स्टंट, ॲक्सिलरेशन म्हणजे ॲक्सिलरेटेड मोशन. ठीक आहे. आता व्ही ॲट अ 20. मग मला हे मिळलंय ना, व्ही इज इक्वल्स टू 8t प्लस 3. तर मला त्यांनी प्रॉब्लेममध्ये काय विचारलंय पहा ना, विचारलंय ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांनी काय विचारलंय, व्हॉट वुड बी द वेलॉसिटी अँड ॲक्सिलरेटर. आता ॲक्सिलरेशन तुम्ही टाईम 20 सेकंदला काढा किंवा कोणत्याही सेकंदला काढा, ऑल्वेज कॉन्स्टंट आहे. त्याच्यामुळे आपण ॲक्सिलरेशनला काढलंय. आता वेलॉसिटी जर का मला काढायची आहे ना, इफ आई एम इंटरेस्टेड टू फाइंड द वेलॉसिटी, तो क्या करना पडेगा? तो क्या करना पडेगा मुझे? काय करावं लागेल? आता 20 सेकंद असताना मला मला लक्षात येतंय जे काही माझं मोशन आहे ना, त्या मोशनला टाईम तुम्ही कोणताही द्या, माझं हे इक्वेशन मला त्या टाईमची व्हेलॉसिटी, त्या टाईमला त्या कारची असणारी व्हेलॉसिटी. पण मला टी इज इक्वल्स टू 20 सेकंड असताना जी काही व्हेलॉसिटी तीच पाहिजे. म्हणून मी ह्या टीच्या जागी फक्त पुट करेल 20 आणि 20 पुट केल्यानंतर व्ही इज इक्वल्स टू 8 इंटू 20 प्लस 3 मीन्स याचा आन्सर येईल 163 आणि युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज मीटर्स पर सेकंड. सो दॅट इज ऑल अबाउट द फर्स्ट प्रॉब्लेम. आता सेकंड प्रॉब्लेम मी तुमचा घेणार आहे आणि त्याच्यानंतर जी काही एक्सरसाइज आहे ती एक्सरसाइज इज युअर वर्क. म्हणजे ते तुमचं टास्क असणार आहे. ठीक आहे. तर ठीक आहे. मी काय करतोय, तुम्हाला गोष्टी जितक्या प्रॉपर वेमध्ये देता येईल तितक्या प्रॉपर वेमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. दॅट इज अप टू यू. तुम्हाला कोणत्या वेने त्या गोष्टी घ्यायच्यात. आता द डिस्प्लेसमेंट ऑफ अ पार्टिकल. स्क्रीन साईज व्यवस्थित करू द्या मला फक्त. ओ, ओके. ओके. The displacement of a particle, what happens? काहीतरी झालं. आय गेस मी जर का इथून कट सेक्शन केलं ना, तर लीव साईट येईल. ठीक आहे. वेट वेट वेट, कधी कधी टेक्निकल एरर्स होतात. बरं ठीक आहे, ह्या टेक्निकल एररचं काही नाही. मला फक्त तुम्हाला हा प्रॉब्लेम काय करायचं, सॉल्व्ह करून द्यायचं. त्याच्यानंतर माझं पण काम होणार आहे या व्हिडिओच. ठीक आहे. डिस्प्लेसमेंट ऑफ अ पार्टिकल ॲट अ टाइम टी इज गिवन बाय, म्हणजे एक पार्टिकल आहे कोणता तरी. ठीक आहे. त्या पार्टिकलचं टी टाइमला डिस्प्लेसमेंट काय आहे? तो टाइम कोणताही असू शकतो. ठीक आहे. कोणताही टाइम असू शकतो. त्या टाइमला त्या पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट इतकं आहे. म्हणजे एस इज इक्वल्स टू 2t क्यूब मायनस 5t स्क्वेअर प्लस 4t मायनस 3 इतकं डिस्प्लेसमेंट आहे. फाइंड द ॲक्सलेरेशन, फाइंड द टाईम. आता काय काढायचंय? असा टाइम काढायचा आहे ज्यावेळी ॲक्सिलरेशन इज इक्वल्स टू 14 फीट पर सेकंड स्क्वेअर. 14 फीट पर सेकंड स्क्वेअर. द वेलॉसिटी अँड डिस्प्लेसमेंट ॲट दॅट टाइम पण काढा. व्हॉट शुड बी द वेलॉसिटी अँड डिस्प्लेसमेंट? देन आय विल लेट यू नो. हा, तुम्हाला फक्त असं दिलंय की त्या पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट टी टाइमला कशाच्या इक्वल आहे? 2t क्यूब मायनस 5t स्क्वेअर. मला व्यवस्थित पाहू द्या. 5t स्क्वेअर, 2t क्यूब प्लस 2t क्यूब मायनस 5t स्क्वेअर प्लस 4t मायनस 3 प्लस 4 टाइम्स टी मायनस 3 असंच आहे ना? एकदा चेक करू द्या म्हणजे चालेल. ठीक आहे. हे जर का पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट असेल तर ॲक्सिलरेशन इज इक्वल्स टू 14 फीट पर सेकंड स्क्वेअर असताना व्हॉट शुड बी velocity? What should be time very first? What should be velocity and what should be, अजून काय विचारलंय त्यांनी? डिस्प्लेसमेंट. पण कधी? ॲक्सिलरेशन शुड बी इक्वल्स टू 14 फीट्स पर सेकंड स्क्वेअर. आता मी तुम्हाला म्हणलो की ॲक्सिलरेशनचं युनिट मीटर्स पर सेकंड स्क्वेअर. सो आता मी तुम्हाला सांगितलंय
आय गेस सांगितलंय की नाही माहीत नाही मला बिकॉज आय एम नॉट टीचिंग यू फिजिक्स. फिजिक्समध्ये असं मी म्हणत असतो एम-के-एस सिस्टीम आहे, एस-आय सिस्टीम आहे, सी-जी-एस सिस्टीम आहे. तर बाकीच्या जे देशांमध्ये ना म्हणजे इन द आउटसाइड कंट्रीज द युनिट्स फॉर द मेजरमेंट ऑफ लेंथ अँड सो मेनी थिंग्स आर डिफरंट दॅन दी इंडियन स्टँडर्ड्स. ओके, इंडियन स्टँडर्ड्सपेक्षा वेगळे आहेत. अँड वी हॅव ॲक्सेप्टेड द सिस्टीम ऑफ इंटरनॅशनल फॉर द युनिट्स. म्हणजे आपण इंटरनॅशनल सिस्टीम ॲक्सेप्ट केलेली आहे. एम-के-एस म्हणजे मीटर केल्विन सेकंड. म्हणजे हे जे काही एस-आय युनिट्स आहे आपण त्याला म्हणतो, स्टँडर्ड युनिट्स आपण ॲक्सेप्ट केलेले आहेत. पण काही-काही कंट्री अजूनही अशा आहेत, की ज्या ठिकाणी ते लेंथ कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण कसं म्हणतो 1 सेंटीमीटर किंवा आपण म्हणतो 1 मीटर दे आर यूजिंग द फूट. ओके. म्हणून इथं मीटरच्या ऐवजी फक्त फूट दिलंय. मग तुमचं जे काही डिस्प्लेसमेंट येईल ते फीटमध्ये येईल. ठीक आहे. तुमची व्हेलॉसिटी येईल ती फीट पर सेकंडमध्ये येईल. ठीक आहे. डिस्प्लेसमेंट कशामध्ये येईल? तुमचं फीटमध्ये येईल. तुमची व्हेलॉसिटी येईल फीट पर सेकंड आणि तुमचा टाइम सेकंडमध्ये येईल. ठीक आहे. टाइमला तर युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड आहे सेकंड. ठीक आहे. आता this is the displacement of the particle. Hence, velocity of particle velocity of particle is given by what is given by, so s is equals to 2t cube minus 5t square plus 4t minus 3. Differentiate with respect to time. Differentiate with respect to time, because we know that the first order derivative of displacement with respect to time is called as velocity. So velocity is equals to ds by dt. So that is equals to d by dt of s means 2t cube minus 5t square plus 4t minus 3. So d by dt of ह्या सगळ्यांचं काढा. बरं मी तुमच्यासाठी सेपरेट करून दाखवतो. ठीक आहे. 5d बाय dt ऑफ टी स्क्वेअर प्लस 4d बाय dt ऑफ t minus d by dt of 3, as 3 is a constant, its derivative should be 0. आता 2 बाहेर येईल आणि t क्यूबचा डेरिव्हेटिव्ह येईल 3t स्क्वेअर. मला पुन्हा पुन्हा इथे रूल तुम्ही एक्सप्लेन करायला लावू नका. 5 इंटू टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t प्लस 4 आणि टीचं डेरिव्हेटिव्ह येईल 1 आणि हे तर 0 झालंय. म्हणजे तुमची वेलॉसिटी दॅट इज v दॅट इज इक्वल्स टू ds बाय dt is equals to 6t square. पहा ना 2 into 3 6t square minus 5 into 2 10t plus 4 that is your velocity. स्टार मार्क करा. आता ऍक्सलेशन काढायचंय आपल्याला. हेन्स ऍक्सलेशन साठी तुम्ही काय करा, अगेन डिफरंशिएट this velocity with respect to time. So acceleration is equals to derivative of velocity with respect to time. Acceleration काय असतं? Acceleration is the derivative of velocity with respect to time असतं. ठीक आहे. Acceleration कशाच्या इक्वल असतं? Acceleration is equals to first order derivative of the velocity with respect to time. Okay. Then this should be equals to d by dt of what is that v? So d by dt of मला माहिती आहे इतकं डीप मध्ये आणि डीप म्हणण्यापेक्षा इतकं डिटेल इतकं स्टेप वाईज कोणीही तुम्हाला सॉल्व्ह करून देणार नाही. माय चॅलेंज गॅरंटी आहे माझी. ओके 6t स्क्वेअर मायनस 10 आउटसाइडला येईल डी बाय डी टी ऑफ टी प्लस टी बाय डी टी ऑफ 4. as 4 is a constant, its derivative should be 0. आता 6 बाहेर येईल आणि टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 2t मायनस 10 ह्या टीचं डेरिव्हेटिव्ह येईल 1. इकडे तर 0 झालंय म्हणजे 12t मायनस 10 दॅट शुड बी द ऍक्सलेशन. मग ऍक्सलेशन पण आलं आपल्याला. ऍक्सलेशन कशाच्या इक्वल आलं? 12t मायनस 10 च्या इक्वल आलं आपल्याला ऍक्सलेशन. आता ऍक्सलेशन आपल्याकडे आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे वेलॉसिटी आहे. आता राहिलं काय? डिस्प्लेसमेंट. अरे डिस्प्लेसमेंट पण आहे ना. व्हॉट इज डिस्प्लेसमेंट? आता मी इथं लिहितो, इक्वेशन इथे लिहितो. इक्वेशन असं लिहितो की s इज इक्वल्स टू 5t क्यूब मायनस असंच आहे ना? ओ 2t क्यूब आहे ना? s इज इक्वल्स टू 2t क्यूब minus 5t square
plus 40 plus 3, that is displacement. Velocity कशाच्या equal आहे? Velocity is equals to 60 square minus 10t plus 4. 60 square minus 10t plus 4 च्या equal, and acceleration is equals to 12t minus 10. Okay, but these are the parameters. So this is displacement, this is velocity, and this is acceleration. Okay, but I want what I want time at which acceleration is equals to 14 feet per second. So the equation for acceleration is 12t minus 10. So acceleration is equals to 14 feet per second square, that is equals to 12t minus 10. So 14 plus 10 is equals to 12t. So 24 is equals to 12t. So t is equals to 2 second. T is equals to 2 second. Means the time is 2 second where acceleration is equals to 14 feet per second square. आणि ह्याच इन्स्टंटला and the same instant and and the same and the same instant, ह्या सेम इन्स्टंट म्हणजे काय, त्याच टाइमला तेच ऍक्सिलेशन असताना एस म्हणजे डिस्प्लेसमेंट इज इक्वल्स टू 2 इंटू टाइम काय 2 क्यूब मायनस 5 इंटू 2, टीच्या जागी 2 टाका ना, लक्षात येते, प्लस 4 इंटू 2 प्लस 3. आणि वेलॉसिटी त्या इन्स्टंटला म्हणजे तेवढा टाइम असताना वेलॉसिटी इज इक्वल्स टू 6 इंटू 2 स्क्वेअर मायनस 10 इंटू 2 प्लस 4 means I can say the velocity is 8 and the displacement is 1. So velocity is 8 feet per velocity is 8 feet per second and displacement is 1 foot. How much? डिस्प्लेसमेंट आता याला सॉल्व केलं ना तर 1 फूटच्याच इक्वल येते मला. ओके, दो आय हॅव टू मच लेस टाइम टू सॉल्व, मी डायरेक्ट तुमच्या पुढे आन्सर्स देतोय कारण मला माझं कौशल्य दाखवायचं नाहीये. म्हणजे काय, मला तुमच्या पुढे करून नाही दाखवायचं की मी किती फास्ट कॅल्क्युलेशन करतो. दॅट इज युअर पार्ट्स. ओके, बिकॉज ऑलरेडी वी आर द इंजिनियर्स. ओके, मीन्स आय एम द इंजिनियर अँड आय रिक्वायर द कॅल्सी. So that up to you because I have passed class 12th. Okay. So further on the works and the calculations are done on calc. सो इथं जरी पाहिलं ना तरी तेच सांगितलंय रे. तुम्हाला मी खूप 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 व्यवस्थितपणे सांगण्याचा प्रयत्न केलाय की वेलॉसिटी ह्या 2 सेकंड नंतर, डिस्प्लेसमेंट 2 सेकंड नंतर एवढं असेल. ठीक आहे. आणि हेच दिलंय आणि बुकमध्ये खूप कॉम्प्लिकेटेड कॉम्प्लिकेटेड म्हणजे जसं तुम्ही एक्झाम्पल सोडवत असाल ना, म्हणजे बुकमध्ये गेल्यावर तुम्हाला असं वाटतंय तुम्ही एक्झाम्पल सोडवत नाही, तुम्ही थेरी वाचताय. काय वाटतंय? तुम्ही थेरी वाचताय असं वाटतंय. ठीक आहे. सो दॅट इज अप टू यू, तुम्हाला कोणत्या वेने घ्यायचंय. तर एक्सरसाइज 2.1 आहे, दॅट इज युअर टास्क टू सॉल्व. तुम्ही सॉल्व केलं पाहिजे आणि त्याचबरोबर तुम्हाला सोल्युशन्स पण अवेलेबल आहेत. महाराष्ट्र टेक्स्टबुक इज वन ऑफ द बेस्ट ॲप्लिकेशन्स आणि प्रायव्हेटही आहे ते. त्यामुळं एव्हरीवन कॅन यूज दिस. प्रायव्हेट म्हणजे कसं, की आपण त्याच्या स्क्रीनशॉट नाही घेऊ शकत, आपण त्याचे पी-डी-एफ्स नाही डाउनलोड करू शकत, पण बाकीच्या गोष्टी आपण करू शकतो. मग इथं ह्याच्यानंतर खूप इम्पॉर्टंट आहे थोडंसं अप्रॉक्सिमेशन्स इम्पॉर्टंट आहे. हे आमच्या वेळी कट होतं, पण एनिवेज आमचं फर्स्ट सेमेस्टरमध्ये व्यवस्थितपणे झालं. सो दॅट इज द पार्ट ऑफ डिस्कशन. So I think I should have to stop and that is enough for today's lecture and goodbye.
ऑल द बेस्ट.